हॅलो फ्रेंड्स, मीनाज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण झटपट अगदी 5 मिनिटात होणारे ओरिओ बिस्किटाचे मोदक करणार आहोत। त्यासाठी ओरिओ बिस्किट घेतलेला आहे, 1 पुडा। व्हाईट क्रीम जे असतं तो पुडा घ्यायचा आहे। त्यातलं जे आतलं क्रीम आहे ते असं अगदी सहज निघतं। ते व्हाईट क्रीम आपण सगळ्या बिस्किटांचं असं काढून घेणार आहोत आणि जे वरचे बिस्किट आहेत त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घ्यायची आहे। अशी ही पावडर व्यवस्थित झालेली आहे। ती आता आपण एका बाउलमध्ये घेऊया आणि त्यामध्ये थोडं थोडं दूध टाकून त्याचा पीठ मळून घ्यायचं आहे। ते बिस्किटाचा जो आहे तो व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे। गोड असल्यामुळे त्याला पटकन जास्त दूध टाकून उपयोग नाही, अगदी थोडं थोडं दूधच बघतच टाकून गोळा करायचा आहे। तर असा हा छानसा गोळा तयार झालेला आहे। मोदक ह्याचे छान होतील। आता आपण सारणाची तयारी करूया। हे जे व्हाईट क्रीम आहे ते पुरणार नाही, त्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं डेसिकेटेड कोकोनट टाकूया आणि पिठी साखर टाकून घ्यायची आहे। अगदी सहज मुलं सुद्धा करू शकतील असा हा मोदकाचा प्रकार आहे। आता हे मिश्रण सुद्धा सगळं क्रीम आणि साखर असं मिक्स करून झालेलं आहे। साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे म्हणजे आपला मोदक व्यवस्थित सुटेल। आता हे बिस्किटाचं जे आपण गोळा करून ठेवला आहे तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे। मोदकाच्या साच्यात अगदी व्यवस्थित सगळीकडून लावून घ्यायचा आहे। तो शेवटपर्यंत व्यवस्थित लावून घ्यायचा आहे म्हणजे मोदकाचा शेप छान येईल त्याचा। त्यानंतर आपण आता जे व्हाईट सारण केलेलं आहे ते त्यामध्ये भरूया मोदकामध्ये। आणि त्यानंतर परत एकदा हे बिस्किटाचं जे सारण आहे ते मिश्रण आहे ते आपण त्यावर लावून घ्यायचं आहे। असं व्यवस्थित प्रेस करायचं म्हणजे आपला मोदक अगदी खूपच सुंदर झालेला आहे। असा झटपट आणि छानसा मोदक आपला तयार झालेला आहे। त्यामध्ये आतलं सारण सुद्धा खूप सुंदर दिसत आहे। तुम्हाला जर माझ्या अशा रेसिपी आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा।